काठी लागली समाधी ज्ञानेशाची. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा आज आळंदी नगरीत होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आळंदीमधील मुख्य मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. लाखो देशी विदेशी फुलांचा वापर करून ही सजावट संपूर्ण आळंदीमधील परिसरात करण्यात आलेली आहे. यंदाचा हा 193 पालखी सोहळा आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दुपारी 4 प्रस्थान होईल. प्रस्थान सोहळ्याच्या यावर्षी 47 दिंड्यांना देऊळवाड्यात प्रवेश दिला जाणार आहे. प्रतिदिंडी 90 वारकरीच प्रस्थानासाठी मंदिरात येतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वारकऱ्याची कुठली गैरसोय होणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त केलेला पाहायला मिळत आहे. तर मंदिर परिसरामध्ये आनंदमय असं वातावरण आहे. इंद्रायणी काठावर देखील मोठ्या प्रमाणात वारकरी दाखल झालेले आहेत. त्यामुळे सगळीकडे एकच माऊली माऊली हा जयघोष होताना पाहायला मिळत आहे. न्यूज 18 लोकलसाठी प्राची केदारी, पुणे.